शिसोळ सोलापूरचा रहिवासी आहे. मी रिग्रो हेअर ट्रान्सप्लांटमध्ये पहिले माझ्या मित्रांनी मला सांगितले रिग्रो हेअर ट्रान्सफरमध्ये येऊन भेटलो. त्यावेळेस त्यांनी सांगितले कमी बजेटमध्ये माझे पहिले पूर्ण टक्कल होता आणि आता हा रिझल्ट आलेला आहे 3-4 महिन्यामध्ये आणि चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट होते इथे आणि कमी बजेटमध्ये आपल्याला सर्वांना बजेटमध्ये परवडणार असे रिग्रो हेअर ट्रान्सफरमध्ये सर्व स्टाफमध्ये चांगल्या प्रकारे करून देतात आणि हे 3 महिन्यानंतर रिझल्ट आलेला, अजून 2-3 महिन्यामध्ये अजून चांगला रिझल्ट येणार आहे असे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.